नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे अर्थातच निलेश राणे. आज आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्याशीच आपण ही सविस्तर चर्चा करणार आहोत. साहेब, खरं तर मी कोकणशाहीच्या मंचावरती आपलं स्वागत करतो आणि आपल्याला वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन देखील करतो. साहेब, वाढदिवस तर दरवर्षी येत असतो, परंतु यावर्षीचा जो वाढदिवस आहे हा सत्तेतला आमदार म्हणून आपला वाढदिवस साजरा होतोय. नेमकं यावर्षीच्या वाढदिवसाकडे आपण कसं पाहता, कारण की लोकांनी विजयाची माळ जी आहे ती आपल्या गळ्यात घातलेली आहे. मी सायनाजी, वाढदिवस हा असा कुठला स्पेशल दिवस असतो असं मी काही समजत नाही. रोजच स्पेशल असतं, रोजच काहीतरी करायचं असतं आणि लोकांनी निवडून दिल्यानंतर जबाबदारी ही वाढली आणि जबाबदारी वाढल्यामुळे आता डिलिव्हरी जी काही माझ्याकडून अपेक्षा आहे लोकांची, जे काही मी निवडणुकीला बोललो होतो आणि ते मी करायचा प्रयत्न करतो आहे. मी माझा मतदारसंघ असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, कोकण असेल किंवा महाराष्ट्रातल्या जे काही विधिमंडळामध्ये माझं तुम्ही कामकाज बघितलं असेल, त्याच्या अगोदर मग नागपूर अधिवेशन बघितलं असेल, मागच्या 3 महिन्यामध्ये अनेक ज्या काही रखडलेल्या योजना होत्या, अनेक रखडलेली कामं होती, ती सुरू करण्याचं काम माझ्या पद्धतीने मी करतो आहे. काही गोष्टी दुरुस्ती होत्या, काही गोष्टी मेंटेनन्सच्या होत्या, काही कीड लागली होती काही डिपार्टमेंटला. मग DPTCच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल एक भूमिका घेण्याचं काम मी केलं. अशा अनेक अडचणींमध्ये अडकलेला हा मागच्या 10 वर्षामधला हा मतदारसंघ, महाराष्ट्रामध्ये एक ओळख हरवलेला हा मतदारसंघ होता. ती खरं तर मला विधिमंडळामध्ये जेमतेम 12 दिवसच झाले. म्हणजे नागपूर अधिवेशनातले 5 दिवस आणि हे 7 दिवस असे 12 दिवसच झाले. पण एक कोकण समजून सांगण्याचा, कोकणाच्या अडचणी सांगण्याचा प्रयत्न मी केला. आम्हाला निधीची का गरज आहे ती नुसतं सांगून होत नसतं, त्याच्यामागे कारणं पण सांगायची असतात. एक चित्र उभं करावं लागतं तुम्हाला सरकारसमोर. सरकारने तुमच्यावर का लक्ष द्यावं, तुमच्या अडचणी सगळीकडेच आहेत, पण तुमच्या अडचणीला कसं परिस्थितीच्या फोरफ्रंटमध्ये आणावं, हा प्रयत्न माझा सातत्याने जेमतेम 100 दिवस माझ्या ह्या आमदारकीला पूर्ण झाले असतील. 100 दिवसामध्ये खूप काही अजून ओळखलं मी मतदारसंघाबद्दल. अजून खूप करायची इच्छा आहे. वाढदिवस येत जात असतात आणि पण दिवस महत्त्वाचा असतो. आपण प्रत्येक दिवशी काय करतो ते महत्त्वाचं असतं. आपल्यापेक्षा वाढदिवस हे आपले सहकारी सेलिब्रेट करत असतं, आपली फॅमिली सेलिब्रेट करत असतं. पण मी अशा कुठल्या वाढदिवसाच्या इमोशनमध्ये अडकणारा माणूस नाही. मी जे माझ्यावर जबाबदारी आहे ती मी फार सिरियसली घेणारा माणूस आहे आणि म्हणून त्या हिशोबाने काम चालू आहे. साहेब, खरं तर मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपण अधिवेशनाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या चर्चेतनं समोर आला. नागपूरचं अधिवेशन असेल किंवा आता मुंबईत सुरू असलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल, आपण जे काही मुद्दे मांडताय त्यांनी लोक समाधानी आहेत हे ग्राउंडवरती फिरताना आमच्याही लक्षात येतं. स्वतः आमदार निलेश राणे समाधानी आहेत का मांडत असलेल्या मुद्द्यांवर? नाही, समाधानी असं नाही. समाधानी ज्या दिवशी माणूस होतो त्या दिवशी रिलॅक्स होतो आणि निवडून आल्यानंतर रिलॅक्स व्हायचं नसतं. जोपर्यंत जबाबदारी आहे तोपर्यंत मी रिलॅक्स होऊ शकत नाही. लोकांनी निवडून दिलं आहे काम करण्यासाठी, ही झाली भूमिका मांडून. आता त्याच्यानंतर येणार आपण खेचून काय आणतो, त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन काय करतो. मी समाधानी ज्या दिवशी झालो त्या दिवशी मग रिटायरमेंटच घ्यायला लागेल. म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर मी रिलॅक्स कधी होत नसतो. आणि इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, समटाईम्स विक्ट्री डिफीट्स यू. एक माणूस जिंकल्यानंतर कधी कधी तो मनाने एवढा रिलॅक्स होतो की त्याला पुढे काय करायची मग इच्छा संपते. मी ते वाक्य लक्षात ठेवलं. कधी आपला विजय हा कधी आपल्या कमजोरीचं कारण बनता कामा नाही.
म्हणून मी कधी भारावून गेलो नाही, मी जिंकलो. मी दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. मी कधी मिरवणूक पण एकदम कमी ठेवली की जास्त माझ्या लोकांना त्रास नको. मी जिंकलो ते ठीक आहे, लोकांनी निवडून दिलं, पण मिरवणूक पण आपण बघितली, मी तासाभरातच आटपली. मी काय लांबलचक मिरवणूक पण घेत बसलो नाही. म्हणून माझ्यावर जबाबदारी फार मोठी आहे, बॅकलॉग फार मोठा आहे. आणि जर मी माझ्या ह्याच्यामध्ये मी भारावून गेलो की आता मी कोणतरी आहे, जिथे माणूस कोणतरी आहे असं समजायला लागतो तिथेच त्याचा उतरता काळ सुरू होतो. मी त्या गोष्टीमध्ये भारावून जाणारा माणूस नाही, कारण का मी सगळं बघितलेलं आहे, हार जीत सगळं बघितलेलं. आता कशामुळे आता जिंकणं पण तसं एक्साइटिंग नाही आणि हारण्यामुळे मी काय ढेपाळणारा माणूस नाही. म्हणून जबाबदारी आहे, तिला फार महत्त्व देणं हे आमच्यावर राणेसाहेबांचे संस्कार आहेत की आपल्याला लोक निवडून देतात ना, तर तू आवडतोस म्हणून देत नाही, तुझ्याकडून अपेक्षा आहे म्हणून तुला लोक निवडून देतात. तुझ्या दिसण्यावर, तुझ्या असण्यावर त्यांना काय त्यांच्या जीवनामध्ये तसा फरक पडत नसतो, पण ते काहीतरी घडून त्यांच्यासाठी चांगलं करण्याचा जी जबाबदारी तुझ्यावर आहे, जर ते चांगलं केलं लोक डोक्यावर उचलून घेतील. पण डोक्यावर उचलून घेण्यासाठी पण हा सगळा प्रयोग नाही, जबाबदारी आहे तर ती पूर्ण केली पाहिजे. म्हणून मी तसं काय कुठे भारावून जाणारा माणूस तसा नाही. खरं तर साहेब, राजकीय पटलावरती राणेला ना कधी राजकारण महत्त्वाचं ना कुठली पदाची आवश्यकता भासली. म्हणजे राणे हे नावच काफी. लोकांनी साहेब इतकं भरभरून दिलं, लोकांना निलेश राणे आता काय देणार? म्हणजे यापूर्वी आपण दिलं. मी सांगितलं जसं आपल्याला की सायनाथजी, मी जे कोणी विषय घेत नव्हतं ते मी विषय घेण्याचा प्रयत्न केला. कोकणाच्या तळागाळापर्यंत जे प्रश्न भेडसावतात, जे प्रश्न लोकांच्या जीवनमानामध्ये बदल घडून आणू शकतात, ते विषय मी सातत्याने मांडायचा प्रयत्न केला, भांडलो. अनेक वेळेला माझी भाषा लोकांना पटली नाही, अनेक वेळेला माझा स्वभाव लोकांना पटला नाही, पण मी कधी माझी इमेज बिघडते म्हणून मी कोकणाचा जो काय पॉझिटिव्हिटी जो काय ज्याच्यात आणू शकतो कोकणासाठी, मी त्याच्यासाठी कॉम्प्रोमाइज, कोकण मी कधी कॉम्प्रोमाइज हा विषय केला नाही आणि करणार देखील नाही जिवंत असेपर्यंत, कारण या मातीनेच राणे कुटुंबाला सगळं दिलं. म्हणून कोकण हा विषय कॉम्प्रोमाइज मी कधी करणार नाही. मग माझ्या इमेजबद्दल, माझ्या भाषेबद्दल, माझ्याबद्दल कोणी काही बोलावं ते ठीक आहे, ते परवडेल, पण कोकण कॉम्प्रोमाइज झालेला परवडणार नाही. ह्याच्यावरती आपले जनरेशन आहेत, आपले पुढची पिढी आहे. जर कोणतरी लागतो ना काहीतरी करायला, तर ते जर मी होऊ शकलो किंवा आम्ही होऊ शकलो आणि त्याचं जर बदल लोकांना भविष्यकाळामध्ये जर चांगला त्याच्यामध्ये परिणाम होत असेल तर कोणीतरी ते घेतलं पाहिजे वाईट पण अंगावर. म्हणून आम्ही अधूनमधून काय कोणाला काय वाटेल पण ते कोकणाच्या, महाराष्ट्राच्या हिताचं आहे, हिंदू धर्माच्या हिताचं आहे, तर आपण ते बोलत असतो. म्हणून त्याच्यामध्ये मी काय देणार, जसं आपला मी जेवढं काय माझ्या निवडणुकीच्या भाषणांमध्ये जे मी काय बोललो सगळंच काय रिपीट करत बसणार नाही. पण माझे हे 12 दिवसाचा माझा कामकाजाचा विषय जरी तुम्ही आपण काढलात, तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येईल की ह्याला नेमकं करायचं काय. आणि लोक खरोखरच मनापासून ॲक्सेप्ट करतात त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यावरून बरं वाटतं. म्हणजे साहेब, खरं तर ना हल्लीच आता 6 मार्च रोजी आपलं जे विधिमंडळात भाषण झालं, ज्या 12 मिनिटाची ती क्लिप संपूर्ण महाराष्ट्रभर आज फिरते साहेब. आम्ही ट्रेनमधनं प्रवास करत असताना आपला आवाज त्या क्लिपच्या माध्यमातून आमच्या देखील कानी येतो. आपण परंपरेला छेद देत पुरवणी मागण्याच्या पल्ल्याचा अर्थसंकल्पात उर्वरित महाराष्ट्राला मांडण्यासाठी जे एक अर्थपूर्ण भाषण केलं, ते अनेकांसाठी चर्चेचा आणि अभ्यासाचा विषय बनला असेल. आज अनेकांच्या मनात जो प्रश्न आहे तोच प्रश्न आजच्या मुलाखतीच्या निमित्तानं मी आपल्याला विचारू इच्छितो. तुमची ओळख ही आजच्या घडीला महाराष्ट्रासाठी एक सर्वसमावेशक नेतृत्वाची ओळख बनली, तुम्हाला काय वाटतं? मी साहेब त्या दृष्टिकोनातून बघतच नाही. हे माझं काम आहे असं मी समजतो. मी त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जाणं हे माझ्यासाठी एक फार मोठी बाब आहे, माझ्यासाठी फार आपण म्हणतो ना फार गरजेचं होतं. मला ते जायचं होतं, कारण का मी अनेक वेळेला गॅलरीतून मोठ्या साहेबांना, राणेसाहेबांना बघायचो. पण मी प्रश्न मांडताना जसं मी तुम्हाला सांगितलं, मी काय देऊ शकतो
ह्याच्यावर माझं कॉन्सन्ट्रेशन असतं. त्याचा आउटपुट काय निघेल हा नंतरचा भाग असतो. पण जर मी हे सगळे विषय मांडत असताना लोकांना ते आवडत असतील तर ह्या अगोदर ते विषय मांडले गेले नव्हते म्हणून त्यांना ते काहीतरी वेगळं वाटत असेल कदाचित. पुरवणी मागण्यांवर माझं भाषण, अर्थसंकल्पावर माझं भाषण, मी फायनान्सचा विद्यार्थी असल्यामुळे मला ते विषय कळतात. आणि मी जेव्हा खासदार होतो तेव्हा स्वर्गीय प्रणब मुखर्जी साहेब अनेक वर्ष देशाचे अर्थमंत्री राहिले आणि त्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं ते सरकार होतं. ते स्वतः इकॉनॉमिस्ट होते. बजेट म्हणजे काय, बजेट कसा चालतो, कसा इम्प्लिमेंट होतो. आम्ही काही तरुण, मी तेव्हा 27-28 वर्षाचा होतो, काही तरुण खासदारांना ते बसून शिकवायचे की तुम्ही कशी भाषणं आतमध्ये बजेटवर केली पाहिजे. ते जे डोक्यात राहिलं आणि माझं एक स्वतःचं एक फायनान्सवरचं शिक्षण, मला इंटरेस्ट होता पहिल्यापासून फायनान्सच्या क्षेत्रामध्ये. म्हणून महाराष्ट्रासमोर पुरवणी मागण्या ह्या किती कोटीच्या आहेत आणि आपण चर्चा किती कोटीची करतो आहे हे सांगणं गरजेचं होतं. मी कुठल्याही बाजूला जरी असलो तरी आपण मागतोय का. अनेक नवीन त्याच्यामध्ये सदस्य होते. माझ्याकडे तरी 5 वर्षाचा अनुभव आहे. 10 वर्ष मी सक्रिय राजकारणात आहे. 4 निवडणुका मी लढवलेल्या आहेत. ते एक मागे एक एक्सपिरियन्स होता. तर मी त्यांना तो सांगायचा प्रयत्न करत होता की तुम्ही मागताय काय आणि तुम्हाला इकडे ठेवलंय पटलावर काय, तर ते सांगणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर अनेक लोकांनी ते आपलं मांडायचे जे काही विषय होते ते त्यांना लक्षात आले की हे मांडून काही उपयोग नाही, कुठल्या भाषणात ते मांडायचे. मग ते अर्थसंकल्प भाषणामध्ये जे काय मांडायचे जे काही विषय होते मग त्यांनी तेव्हा मांडायला त्यांनी ती सुरुवात केली. बघा साहेब, फायनान्स बजेट हा विषय असा आहे, एका वर्षाचा बजेट, तुम्हाला राज्य चालवायचं आहे, तुम्हाला राज्य कसं चालतं. जर तुम्हाला मॅथमॅटिक्स माहीत नाही ना तर तुम्ही राजकारणामध्ये, सरकारमध्ये, जास्त करून सरकारमध्ये आपण काय करणार आहोत. जर मी विकास निधी आणला नाही जिल्ह्यामध्ये, तो येणार कुठून. जेव्हा फायनान्स डिपार्टमेंट मला देणार तेव्हा जाऊन खाली तो जिल्ह्यात देणार. मग तो कुठे मांडायचं, काय मांडायचं. आता माझ्या अगोदर पण काही सिनियर मेंबर बोलले कोकणातले, पण त्यांनी ते विषय मांडले नाहीत. काय मांडायचं. मी असं नाही म्हणत की मीच हुशार, पण आपण जे मागतोय ते कुठून मिळणार आहे हे तरी सरकारला कळलं पाहिजे, कळलं पाहिजे. सरकारला सगळंच माहीत असतं पण ते दाखवलं पाहिजे. तो माझा प्रयत्न सायनाथजी तो आहे की मी करावं तर असं दर्जेदार काम करावं की कोकणाला त्याच्यातून फायदा झाला पाहिजे, महाराष्ट्राला त्याच्यातून फायदा झाला पाहिजे. नुसतं बडबड करण्यासाठी आतमध्ये जाणं आणि मग तुमच्याकडे बातम्या पाठवणं की हे मी बोललो आहे एवढं छापून टाका, हे काय मी कधी करत नाही, करणार देखील नाही. जे माझ्यामध्ये क्वालिटी असेल तो लोक स्वतःहून ते छापतील, मुद्दे छापतील, मुद्दे कळून पुढे सरकवतील, पुढे त्याचं काहीतरी होईल. म्हणून मला असं वाटतं की जनमानसात माझी एक इमेज तेव्हा तयार करण्यात आली आणि आज मी फक्त साहेब 12 दिवसच मिळाले मला आत्तापर्यंत. या 12 दिवसात जर लोकांना वाटतंय की नाही हा योग्य बोलतोय तर त्यापेक्षा मोठं आनंद हे मला कधीच कुठल्या दुसऱ्या गोष्टीत मिळणार नाही. कारण का हेच मला पूर्वीपासून सांगायचं होतं की तुम्ही जसा निलेश राणे समजताय तो कदाचित तसा नाही आहे, तुम्ही समजून तर घ्या. पण काही आमच्याच आजूबाजूच्या लोकांनी तेव्हाच्या आणि काही लोकांचा हेतू होता की ह्याला जर आपण बदनाम केला, ह्याला जर आपण वेगळ्या दृष्टिकोनातून दाखवला तर ह्याला हरवणं सोपं आहे, नाहीतर हा कशातच सापडत नाही आणि जो कशात नसतो ना त्याला बदनाम केला जातो. पण तेही फेस बघणं गरजेचं होतं. ते बघितलं. आता मला कोणच हरू शकत नाही, मनाने तरी कोण हरू शकत नाही. कारण काय आता एवढं सगळ्या गोष्टींनी मी ह्या आपण म्हणतो ना तयार झालो की आता काम करायची इच्छा आहे, काम मला करू द्या. म्हणून मी कुठल्याही विरोधकांवर टीका करत नाही. मी कुठल्याही माझ्या सभागृहाच्या कामकाजामध्ये पण मी कुठल्याही विरोधकांवर टीका केली नाही. विरोधक फक्त टीका करतात, सभागृहाचा कामकाजाचा वापर करतात. मी तेही केलं नाही. मी हिताचं जेवढं आहे तेवढंच मी बोलतो आणि मला असं वाटतं ते जर लोकांना आवडत असेल तर मला त्याच्यापेक्षा मोठं समाधान नाही. निश्चित साहेब, खरं तर आपलं विधिमंडळातलं कामकाज जेव्हा त्या टी व्हीवरती स्क्रीनवरती सर्वांच्या समक्ष येतं त्यावेळी निश्चितच कुडाळ मालवण वासियांची मान देखील अभिमानानं उंचावते.
मी मुद्दाहून पुन्हा एकदा त्या मालवणमध्ये जातो. 2 आठवड्यापूर्वी मालवणमध्ये एका भंगार व्यावसायिकानं मॅचच्या दरम्यान भारतविरोधी घोषणा दिल्या. आपण एक हाक दिलात आणि त्या हाकेला संपूर्ण शहर देखील गोळा झालं. एकीकडे हे निलेश राणे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, दुसरीकडे 2 दिवसापूर्वीच अगदी राजापूरमध्ये ती घटना घडली. त्यानंतर मात्र निलेश राणेंनी शांततेचं आवाहन केलं. आपले जे खोलवर विचार रुजलेले आहेत साहेब एकूणच या संपूर्ण गोष्टींबाबत, दोन्ही घटनांबाबत, हे विचार नेमके काय आहेत ते या मुलाखतीच्या निमित्तानं जाणून घ्यायचे. बघा सायनाथजी, मी तुम्हाला एक आज स्पष्ट सांगतो, मी एक कडवट हिंदू आहे आणि कडवट हिंदूच मारणार. माझ्यात भेसळ 1 रुपयाचीही होणार नाही. लक्षात ठेवा. भूमिका मांडत असताना राजापूरची भूमिका जेव्हा मी मांडली तेव्हा हेतू काय होता? होळीचा सण. आमच्याकडे रत्नागिरीमध्ये शिमगा एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि धोपेश्वरची जी काही जो होळीचा मांड आहे ती प्रथा आहे. ती फेरी मारणं आणि कुठे थांबणं ही प्रथा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 3 वेगवेगळ्या होळ्या साजऱ्या होतात राजापूरमध्ये, म्हणजे कालचा दिवस. आता मला सांगा, होळीचा सण हा जर आपण शांततेमध्ये साजरा करतोय तर त्याच्यामध्ये कसलंही व्यत्यय येऊ नये असं मी म्हणतो. आपण हिंदू सणच साजरे करतोय ना, तर त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये कुठल्याही सणामध्ये. पण त्याच्यामध्ये मी जी भूमिका घेतली ती त्या गरीब मुलांसाठी घेतली. कारण का बघा, मी जरी कडवट हिंदू आहे आणि राहणारच, तरी माझी मुलं कुठेतरी जेलमध्ये बंद आहेत. तुम्ही बातम्या बनवाल हो, बातम्या बनवायला किती वेळ लागतो. मी काही गोष्टी बोलून हिंदू धर्मासाठी मी काही हिंदू संघटना माझ्यासाठी चांगलं बोलू शकले असते काल आणि बोलतात ही, तसं काही विषय नाही. पण मी विचार केला की ह्याच्यामध्ये हे जर वाढत गेलं, ह्याच्यामध्ये मुलं अडकणार. आता सगळे सांगायला येतील तू करून, अरे भाय तू केलंच पाहिजे, अरे हे झालंच पाहिजे, अरे भाऊ तू मस्त. अरे पण जेव्हा केस होतात त्याच्यानंतर तुम्ही येतात का? कोण येतं मग? काही पत्रकार येतो तुमचे, ते कोणते राजू परुळेकर ना, कोणते राजेश परुळेकर कोण, मी त्यांचं वाचलं आणि मग जितेंद्र आव्हाडांचं वाचलं. जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यामध्ये की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, कोकण पेटलाय, कोकणामध्ये असं चाललंय तसं चाललंय. आता ह्या माणसाला काय ठाण्यात बसून कळलं कोकणामध्ये काय झालं? हा कधी येत पण नाही, ह्याला कोण बोलवत पण नाही ठाण्यामध्ये, बोलवायचं पण नाही आहे. कारण काय करायचे तशी माणसं कोकणामध्ये? तो जितेंद्र आव्हाड बोलतो, तो परुळेकर बोलतो, कोण तो पत्रकार स्वयंघोषित डिजिटल स्वतःचं चालवतो, मी आता कोकणामध्ये मार्च काढणार. कशासाठी? काय कारण आहे? काय झालंय? काय कुठे काय रक्तपात झाला, कुठे काय तलवारी निघाल्या, कुठे चॉपर निघाले, काय झालंय? काहीच झालेलं नाही. पोलिसांनी जे काही लॉ अँड ऑर्डर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जे परेड काढले ते प्रिकॉशनरी मेजर म्हणून काढले. पोलिसांना प्रिकॉशनरी मेजर घ्यावे लागतात अनेक गोष्टींमध्ये, म्हणून कधी कधी ते ड्रिलसुद्धा करतात. काही अनेक शहरांमध्ये तुम्हाला दिसलं असेल. म्हणजे काय तिकडची कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडली असं नसतं त्याचा विषय. इकडे असं महाराष्ट्रामध्ये म्हणजे कुठल्या तरी त्या अमरावतीच्या माजी आमदार काँग्रेसच्या त्या सांगायला लागल्या काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, कोकण पेट. अरे कोण बोललं तुम्हाला हे सगळं चाललंय कोकणामध्ये? तुम्ही येऊन बघितलं काय? प्रत्यक्षात तुम्ही येता का कोकणामध्ये कधी? माझ्या कोकणाचं नाव खराब करायचं नाही. माझा जो स्टँड आहे तो माझ्या कोकणासाठी होता की तुम्ही तुमचं राजकारण जे काय करताय तुम्ही माझ्या कोकणाला का बदनाम करताय? ह्याच्यामध्ये धर्म नाही आला, ह्याच्यामध्ये कोकण आलं. उद्या जर आपण जे काय मी मागतोय सभागृहामध्ये, ह्यांच्या बोलण्यावरून तिथे कर्फ्यू लागला असता, तिकडे परत काय भानगड झाली असती, नुकसान कोणाचं झालं असतं? कोकणी माणसाचं झालं असतं. त्यांना तिकडे बसून काय फरक पडतो? त्या परुळेकरला तो दादरमध्ये बसून तिकडे मस्त आपला सगळं त्याचे दिवसाचे कार्यक्रम इकडे मस्त चाललेत, तो बोलणार कोकणावर. जितेंद्र आव्हाड मुंबईत बसून तो बोलणार आमच्या कोकणावर. म्हणजे जाणीवपूर्वक मला कोकणाची बदनामी सहन होत नाही, मी करणार देखील नाहीत. कालचा राजापूरचा विषय हा धार्मिक विषयांवर जरी
सुरू झाला असला तरी नुकसान कोकणाचं होणार होतं. मी म्हणलं हे थांबवा, तुम्ही कोकणाचं नुकसान नका करू. ठीक आहे, आम्ही होळी साजरी करतोय, आम्ही होळी साजरी करणार. झाली होळी साजरा. काल 3 जे काही वेगवेगळ्या पारंपरिक होळ्या होत्या साजऱ्या झाल्या. कोकण शांत कशासाठी करायचं? कारण का तुम्ही आमचं आर्थिक उलाढालीचं नुकसान करू नका. आमची मुलं बाळं हे कुठेतरी जाऊन नोकरी धंदे करणार, आमचा पीक पाण्याचा विषय निघणार, आम्हाला कुठेतरी मग वाहतूक बंद करणार. कशासाठी पाहिजे? कोकणाचं नुकसान का करता? आणि तुम्ही कुठे बसलाय? तुमचा आणि कोकणाचा काही संबंध आहे का? कोकणाच्या हिताचा एकतरी विषय तुम्ही मांडला का कधी सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर? रिफायनरीचा विषय पेटला होता तेव्हा ही लोक कोण आली नाहीत? हा, जेव्हा अणुऊर्जाचा प्रकल्प तिकडे लाठीचार्ज वगैरे झाला तेव्हा कोण हे लोक आले नाहीत? अरे तुम्ही कोकणाचं नुकसान का करताय बसून? तुम्हाला काहीच माहित नाही. अहो कोणाला काही झालं नाही, कुठला हत्यार निघाला नाही, कुठला तलवार निघाली नाही, आणि तुम्ही कोकणाला माझा विषय काल कोकण हा होता. मी कडवट हिंदू आहे, कडवट हिंदू राहणार. तो ह्याचा विषय आमचा कुडाळचा झारापचा विषय, मी बोललो हे नाही चालणार आमच्याकडे. तुम्हाला ज्या भाषेत कळतं त्या भाषेतच उत्तर देणार मी. मी त्या मुसलमानांना पण सांगतो, तुम्ही नको ती नाटकं करायची नाही, इकडे धुडगूस घालायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही शिस्तीत राहा. आम्ही तुमच्याकडे येऊन काय मागतोय का? आम्ही काय पोरी पळवतोय का कोणाच्या? आम्ही तुमच्याकडे येऊन काय मस्जिदीमध्ये वेगळी बांग देतोय का? हा, आमच्या मंदिरांमध्ये काय वेगळं होत आहे का? तुम्ही शिस्तीत राहा ना, आम्ही शिस्तीत राहणार. तुम्ही जर आडवे गेलात तर तुम्हाला आडवं नाही, तुम्हाला तुडवून देणार. ही माझी भूमिका स्पष्ट आहे. पण राजापूरचा विषय हा माझ्या कोकणाचा होता. माझ्या कोकणाचं नुकसान बाहेरची बसलेली लोक ज्यांना काही घेणं देणं नाही कोकणाचं ती करत होती. ते थांबवण्यासाठी मी कालची ती भूमिका घेतली की माझा कोकण जिंकला पाहिजे. आणि ह्या लोकांना ज्यांना काय पडलेलं नाही ना कोकणाचं, त्यांनी कोकणावर बोलू नये. तुम्ही या कोकणासाठी भांडा. कोकणामध्ये उद्योगधंदे कसे येतील ते बघा. आमच्या शेतीला कसा बाजारभाव मिळेल तो बघा. आमचा आंबा बागायतदार, काजू बागायतदार, कोकम, सुपारी, जे काय आमचे हे आहेत उत्पादक आहेत त्यांना फायदा कसा होईल हे बघा. शेतकऱ्यांना कसं होईल, कामगारांना नको ते विषय मीच खपून घेणार. आणि कोकणाच्या हितासाठी मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. असं मला आपलं हे सर्व ऐकल्यानंतर अर्थात ऐकणाऱ्या माझ्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना हाच प्रश्न पडला असेल, ज्यावेळी कोकणातील काही प्रकल्प असतील, उद्योगधंदे असतील, या विषयांवरती हे सर्व बोलताना का दिसत नाहीत? तुम्हाला काय? तोच विषय माझा आहे सायनाथजी. तुम्ही तोच विषय घेतला जो मी बोललो. हे लोकांना असं कधीच वाटलं नाही कोकणामध्ये येऊन काहीतरी नवीन एक चालू करूया, आपण बघूया, एक प्रयोग करूया. कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, कुठेतरी आपण पाणी अडवण्याचे प्रकल्प करूया. जसं मराठवाड्याला आपण वॉटर ग्रीड देतोय महाराष्ट्र सरकार म्हणून, तिथे पाऊस कमी पडतोय म्हणून तिथे वॉटर ग्रीड, इथे पाऊस जास्त पडतो अशा ठिकाणी वॉटर ग्रीड तयार होऊ शकतं का? हा कधी प्रयोग कोणी डोक्यात आणलाय का? जेव्हा कुठला प्रकल्प येतो, विरोध होतो, तेव्हा कोण समजवायला येतं का? अरे बाबा का विरोध करतोयस, हे पुढच्या भविष्यासाठी चांगलं आहे, असं कोण येतो का? ह्यांच्यापैकी एकही, हा परुळेकर, ह्याचं आयुष्य मुंबईत गेलं, ह्याला काय घेणं देणं आहे? जितेंद्र आव्हाड आयुष्य ठाण्यात गेलं, काय संबंध आहे यांचा कोकणाचा? म्हणजे तुम्ही बोलताय काय? जिथे कुठे हिताचं आलं कोकणाचं कोणी येत नाही. कोण भांडतं का कोकणासाठी? मला सांगा कधी कोकणासाठी एक दिवस सभागृह बंद केला? एक दिवस दाखवा मला. आजपर्यंतच्या इतिहासात हे पाहिलं नाही. पाहिलं नाही. का नाही पाहिलं? मग तुम्ही कोकणासाठी कधी भांडणार? कोकणामध्ये अनेक गोष्टी होतात. नाही कोकणाला काय, कोकण आपले अहो मागणी कमी म्हणजे काय आम्ही मागायचंच नाही? आम्ही मागायचं नाही कोकण म्हणून आम्ही काय आमचा अधिकार नाही? हा जेव्हा अधिकार आपण सांगायला जातो ना तेव्हा त्यांना आवडत नाही की हा काहीतरी मागतोय ना. ते नेहमी आपल्याला आहे ना ते कुठेतरी ते झुंजवतच ठेवायला पाहिजे. त्यांना ते झुंजवत ठेवण्यामध्ये त्यांना ते वाटतंय की कोकण असाच राहावा. आपण जे काय ह्या पिढीतली लोक आहोत, आपण आता कोकणाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याची गरज आहे की कोकण आता तुमच्या कुठल्याही भूलथापांना आता बळी पडणार नाही. इकडे आता विकास कामांना, इकडे प्रकल्पांना आता इकडे वाव आहे, इकडे उद्योगधंदे आले पाहिजे. हे जेव्हा चित्र बाहेर जाईल ना तेव्हा अशी लोक ऑटोमॅटिकली बोलायची बंद होतील, यांची तोंडं बंद होतील. मला यांची तोंडच बंद करायची आहेत. अरे काय तुम्हाला कोकणाची घेणं देणं?
कधी तुम्ही झगडलात कोकणासाठी? आम्ही तिकडे रोज असतो, दिवस रात्र आम्ही तिकडे पाय रोवू नये, कधी वेडं वाकडं होऊ दिलं नाही. तुम्ही कधी आलात? आणि तुम्ही सांगायचं आम्हाला? आणि म्हणून माझं ते डोकं का हे झालं की तुम्ही कोकणाला, ते त्यांचं जर तुम्ही मटेरियल बघितलं, वाचलं ना, तर ते कोकणाला बदनाम करत होते. विषय धर्माचा बाजूला राहिला, हे कोकणाला बदनाम करत होते. मी बोललो एकतर माझा सण साजरा होणार, हिंदू सण साजरा होणार, साजरा झाला, 4ही होळीचे मांड साजरे झाले. दुसरा विषय, कोकण डिस्टर्ब करू दिला नाही मी, ज्यांना करायचा होता. तो ओवेसी तिकडे बसून हैदराबादमध्ये बसून व्हिडिओ टाकतो आमच्या राजापूरचे. ओवेसीने व्हिडिओ टाकला राजापूरचा, काय संबंध त्याचा आणि राजापूरचा? फक्त भडकवायचं, इकडे काहीतरी विस्कटवायचं. परत मग प्रशासन 4-5 महिने, 1 वर्षभर कोकणाकडे दुर्लक्ष करायला मोकळं. प्रशासनाला काय, त्यांना काय, इकडे नाही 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 वातावरण गरम आहे. अरे वातावरण गरम काय? मग आमची कामं कधी होणार? एक तर आपण 4 महिन्यात, म्हणजे वर्षातून 4 महिने आपल्याकडे पावसाळा असतो, आपली कामं ठप्प असतात, आपलं जीवनमान कुठे ना कुठेतरी ठप्प होतो 4 महिन्याच्या पावसाळ्यामुळे कोकणातल्या. त्याच्यामध्ये आपण जर असं काहीतरी उपद्रव झाला समजा, आपणच भोगणार आहोत. हे बाहेरचे लोक नाही येणार आपल्याला तेव्हा बघायला. एवढे अतिवृष्टी आल्या, चक्रीवादळ आल्यात, कधी आले हे लोक मदत करायला? म्हणून माझा विषय तो होता. खरं तर विकासाच्या मुद्द्यावरती आपण बोलताय, थोडंसं राजकीय मुद्द्यांकडे देखील आपल्याला घेऊन जाऊ इच्छितो. एक पत्रकार म्हणून आपल्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात साहेब पाहत असताना आपण तर एका बाजूनं शिवसेनेचं संघटन हे ताकदीनं उभं करत आहे, पण दुसऱ्या बाजूनं मात्र आपलाच मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीकडनं कुडाळ असेल, मालवण असेल, या भागातील काही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतानाचं चित्र पाहायला भेटतं. बातम्या समोर येतात की भाजपाकडनं उभाटाला चॅलेंज. नेमकं हे चॅलेंज उभाटाला आहे की आमदार निलेश राणेंना भारतीय जनता पार्टीचं चॅलेंज? तुम्ही कसं पाहता या सर्व घडामोडी? नाही, मी तसं पाहतच नाही. कारण का काय, माझे राणेसाहेब भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, माझा भाऊ नितेश राणे भारतीय जनता पक्षामध्ये आहे. तर ते तिकडे राहावेत किंवा इकडे राहावेत हा माझा विषय नाहीच आहे की कुठल्या पक्षामध्ये कोणी काम करावं. कारण का आमच्यासाठी दोन्ही एकच आहेत, एकच घर आहे. आम्ही कधी कोणाला ये म्हणून सांगितलं नाही किंवा जा म्हणूनही सांगितलं नाही. आता भारतीय जनता पक्ष मध्ये राणेसाहेब आहेत, खासदार आहेत, नितेश आमचा पालकमंत्री आहे. तर मी का असा विचार करू की त्यांनी कुठे काम करावं आणि मला मग कुठेतरी भारतीय जनता पक्ष अडचणीत आणते, असा कुठेच माझ्या डोक्यात स्पर्शही झाला नाही कधी विचार. फक्त विषय काय आहे, जे करावं ते जिल्ह्यातल्या नेत्यांनी करावं, जिल्ह्यातल्या माझ्या सहकार्याने करावं, बाहेरून कोणी काय करू नये. माझा विषय स्पष्ट आहे. राणेसाहेब, आम्ही राणेसाहेबांना मानतो. राणेसाहेबांनी जी भूमिका घेतली ती आमची भूमिका, पण फक्त राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश राणे आणि मग फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब हे वगैरे हे वरचे नेते जेव्हा आम्हाला सांगतील की निलेश हे असं असं झालं पाहिजे, 100% ऐकणार. फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, नितेश असेल, राणेसाहेब असतील, बाकी कोणाचं नाही, बाकी कोणाचं नाही ऐकणार. का? कारण का कॉन्ट्रीब्युशन नाही तुमचं. आम्ही तिकडे असतो, कामं करतो, कधीतरी यायचं आणि तिकडे येऊन काहीतरी वेगळं करायचा प्रयोग करायचा, हा जो विषय आहे ना, हा दोघांसाठी कुठेतरी लॉस करून देऊ शकतो. आता बघा, मी मुळातच ठरवलं आहे की विरोधकांवर लक्ष द्यायचं नाही आणि राजकारण जे होईल ते आता 4.5 वर्ष तर मीच आमदार आहे. तर मी आता माझ्या निवडणुकीचा काय विचार करू, पण मी माझ्या कार्यकर्त्यांचा पण विचार करणारा माणूस आहे. ते कुठेतरी निवडणुका जिंकले पाहिजे, ते कुठेतरी त्यांचं राजकारणामध्ये पण त्यांचं कुठेतरी चांगलं झालं पाहिजे, हा विचार करणारा पण मी माणूस आहे. बाकी सगळ्यांमध्ये ट्युनिंग चांगलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे अतिशय ट्युनिंग आमचं चांगलं आहे. कार्यकर्ते खाली आम्ही जेव्हा एकत्रच कार्यक्रम करतो, तुम्हाला ते शिवसेनेचे कार्यक्रम वाटतात पण ते महायुतीचे कार्यक्रम असतात. आम्ही सगळे जीवाभावाची लोक आहोत. आजही BJPमध्ये माझे अनेक जीवाभावाची लोक आहेत. माझा भाऊ, सक्का भाऊ आहे, माझे वडील आहेत त्या पक्षामध्ये. तर तो पक्ष वेगळा मी समजतच नाही. का समजू मी असा वेगळा?
तो विषय नाही, म्हणजे डोक्यातून काढून टाका तो विषय की माझ्या कुठेतरी काय वेगळं आहे. पण जे निर्णय ज्यांची मी नावं घेतली ते लोक जर निर्णय घेतील मला 100% मान्य आहे. पण अशी पण काही लोक आहेत, असं मी म्हणणार नाही की अशी काही लोक नाहीत ज्यांना काहीतरी गडबड घडवायची नाही. अशी पण काही लोक आहेत ज्यांना काहीतरी गडबड घडवायची आहे. आता सगळंच काही चित्र चांगलं कोणाला आवडत नाही ना. आता तिन्ही राणे आले, चांगलं काम करतायत असं समजा जर काही लोकांची समज असेल, तर काही लोकांना तिकडेही पोटात दुखतं ना की नको बाबा काहीतरी केलं पाहिजे. उंगली केल्याशिवाय त्यांचंही म्हणजे बरोबर वाटत नाही. म्हणून माझं म्हणणं त्यांना एवढंच आहे, आता सगळं चांगलं आहे आणि चांगलंच होणार. कोणी कितीही प्रयत्न केले तरी वातावरण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये खराब होणार नाही. आम्ही खराब होऊ देणार नाही. कारण का माझे साहेब, माझे फडणवीस साहेब, माझा नितेश राणे, आमचे हे नेते BJPमध्ये आहेत. म्हणून तो माझाच पक्ष आहे. मी वेगळ्या पक्षात, मी शिवसेनेचा आहे, आमदार आहे, पण तेवढाच मी भारतीय जनता पक्षाला मानणारा पक्ष म्हणजे मानणारा माणूस आहे. म्हणून असं काय वातावरण नाही. या प्रश्नाच्या उत्तरानंतर अजून अनेक उपप्रश्न आहेत मला, परंतु ते पुढच्या मुलाखतीमध्ये साहेब निश्चित विचारेल. मला खरं तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपण जो आता या ठिकाणी बोलताना अधोरेखित केला ती कार्यकर्त्यांच्या निवडणुका येणार आहेत. जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. यामध्ये महायुती म्हणून तुम्ही एकत्र दिसणार आणि कशा पद्धतीनं हा टक्का वाढलेलं चित्र आपल्या विधानसभा मतदारसंघात आणि जिल्ह्यात आपल्या आम्हा सर्वांना पाहायला भेटेल. काय सांगा? बघा, मी राणेसाहेब आणि नितेश आम्ही जेव्हा जिल्ह्याच्या विषयाबद्दल आणि केसरकर साहेब आम्ही जेव्हा जिल्ह्याच्या विषयांवर आम्ही चर्चा करतो तेव्हा आम्ही एकत्र कशी निवडणूक जिंकता येईल ह्या विषयावरच चर्चा करतो. आम्ही स्वतंत्र लढू, आम्ही 100% आम्हीच सीट लढणार वगैरे हा विचारही माझ्या डोक्यात किंवा आमच्या कोणाच्याही डोक्यात येत नाही. ताकद एक आहे तर ते एकत्र लढली पाहिजे. आपण एक राहिलो तो कोणाचीच बिशाद नाही तिकडे काही वेगळी ढवळाढवळ करण्याची. म्हणून आणि मला जे काही दिसतंय ते तसंच होणार की आम्ही एकत्र निवडणूक लढू, चांगल्या सीट काढू. पण कोणाला जर नकोच असेल तर मग बघू पुढे. जर आमच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या एवढी आहे, काही लोकांकडे कार्यकर्त्यांची संख्या एवढी आहे, कुठे मैत्रीपूर्ण लढवायचं असेल किंवा असं काय करायचं असेल तो नंतरचा भाग आहे. बघा, आता जेव्हा निवडणुका डिक्लेअर होतील तेव्हा बघू. पण आत्ताचं वातावरण निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आम्ही एकत्र लढण्याच्या प्रयत्नात आहोत. जवळपास आम्ही एकत्रच लढणार आहोत. पण कुठे काही एकाच दुसऱ्या ठिकाणी जर कुठे मैत्रीपूर्ण करावी लागली तर आम्ही त्याही गोष्टीला तयार आहोत. पण फायदा उभाटाला आम्ही होऊ देणार नाही एवढं मात्र खरं. कारण का आता त्यांचं तसं काही फुटप्रिंटच नाही विकासाचं. म्हणून जिथे डिलिव्हरी ते देऊ शकणार नाहीत अशा ठिकाणी आपण का ते सोडावं. म्हणून ते करणार तर आम्ही एकत्रच करणार असं तरी सध्या तरी चित्र आहे. साहेब, खरं तर आपलं विधिमंडळातली भाषणं असो अथवा जिल्हा नियोजनच्या बैठकीत आपण केलेलं संबोधन असो, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गातील म्हणजे आपल्या मतदारसंघात आपण नगरपंचायत, पंचायत समिती या कार्यालयांमध्ये घेतलेल्या प्रत्येक आढावा बैठकीनं आम्ही देखील पत्रकार म्हणून उपस्थित होतो. माझा प्रश्न इतकाच आहे, आक्रमक निलेश राणे ते अभ्यासू आपण तेव्हा देखील होता, परंतु आक्रमक निलेश राणे ते आता शांत निलेश राणे, हा जो प्रवास आहे या प्रवासाकडे आत्ताचे आमदार निलेश राणे नेमकं कसं पाहते? मी स्वतःला आक्रमकही समजत नाही, मी स्वतःला शांतही समजत नाही. सिच्युएशन जशी आहे, मला साईनाथ गावकर भेटायला आले तो निलेश राणे वेगळा, मला विरोधक अंगावर जर चालून यायचा प्रयत्न करत असेल तर तो निलेश राणे वेगळा. तुम्ही माझ्या अंगावर येऊ नका, मी तुमच्या अंगावर जाणार नाही. तुम्ही रिस्पेक्ट द्या, मी तुम्हाला रिस्पेक्ट देणार. आणि तुम्ही तसेच आहात, प्रत्येक माणूस तसा आहे. रोज कोणी आक्रमक नसतो आणि रोज कोणी शांतही नसतो. तुम्हालाही राग येतो, तुम्हालाही असं वाटतं की कुठेतरी काहीतरी चुकीचं घडलं तर आवाज आला पाहिजे. आणि काही लोकांना काही भाषाच समजतात, काही लोकांना प्रेमाची भाषा समजते, तर आम्ही प्रेमानेही बोलतो, आम्ही पत्रव्यवहारही करतो. पण काही लोकांना जर भाषा बदललेलीच ऐकायची आहे मग त्यांना भाषा बदलूनच ऐकायला मिळते. म्हणून आक्रमक असेल किंवा शांत असेल, काम माझ्या
कोकणाचं झालं पाहिजे, माझ्या महाराष्ट्राचं झालं पाहिजे. माझ्या डोक्यात सायनाथजी तेवढंच असतं. तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही बिटवीन द लाईन्स कुठेतरी अंदाज बांधायचा प्रयत्न करत असाल, पण माझं तसं काय नाही. मी स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे, जसा आहे तसा आहे. तुम्हाला जसा निलेश राणे योग्य वाटतो तसा तुम्ही घ्यावा किंवा सोडावा. माझ्यासाठी काम महत्त्वाचं. माझा महाराष्ट्र जिंकला पाहिजे, माझा कोकण जिंकला पाहिजे. राणे साहेबांनी माझ्या कोकणाने मला जे दिवस दाखवले ते त्यांना तसेच्या तसे नाही तरी कुठे कमीही नाही. त्यांना एक चांगलं जीवनमान त्यांना मिळावं असं काहीतरी माझ्या हातातून घडावं हा प्रयत्न आहे. आक्रमक राहणं, हो मी कुठे जिथे गरज आहे तिथे राहावंच लागतं. जिथे शांत आहे तिकडे शांतही राहावं लागतं. असं नाही, पण रोजही कोण आक्रमक नसतो. आमचे राणेसाहेब असतील, कोणी म्हणजे राजसाहेब असतील, ज्यांना ज्यांना आपण आक्रमक समजतो ते रोज नसतात तसे. ते त्या सिच्युएशनमध्ये जे समोरच्याला काय कळतं, कसं कळेल, तर असं कळेल, मग ते तसे वागत असतात. ते पांघरूण तर घ्यावंच लागतं राजकारणामध्ये. आणि ते जर नाही घेतलं तर मग तुम्ही सरसकट सगळीकडे एकच वागू शकत नाही. तर त्याच्यामध्ये तुमच्या विभागाचं नुकसान होतं, तुमच्या मातीचं नुकसान होतं, तुमच्या आजूबाजूच्या किंवा तुमच्या जनतेचं नुकसान होतं. आणि म्हणून जिथे अभ्यास कामाला येईल तिथे अभ्यास कामाला यायला पाहिजे, जिथे आक्रमकपणा येईल तिथे आक्रमकपणा कामाला आला पाहिजे. पण मी आज शांत झालो आहे अशातला भाग नाही. माझा भाऊ आज पालकमंत्री आहे. माझ्या कुठल्या विषयामुळे माझ्या जनतेला असं वाटायला नको की आपण चुकीचा माणूस तर नाही निवडून दिला ना. म्हणून मी काही गोष्टी आता आपण म्हणतो ना, काय दमात म्हणतो ना, काय म्हणतो त्याला, दमात घेतो, शांतपणे घेतो. आणि नितेशला नवीन पालकमंत्री, नवीन कॅबिनेट मंत्री म्हणून त्याला एक्सपोजर चांगलं मिळालं पाहिजे. त्याला व्यवस्थित ती मॅपिंग करता आली पाहिजे. जर मी एका बाजूला कुठेतरी काहीतरी करत बसीन तर त्याच्या पण कामामध्ये कुठेतरी डिस्टर्ब होत राहणार. म्हणून मी असं कधी त्यालाही त्रास व्हावा, जनतेला त्रास व्हावा असं माझ्याकडून घडत नाही. पण मी जे योग्य आहे ते मी बोलणार, जे योग्य आहे ते मी बोलतच असतो. पण त्याच्यामध्ये मी कुठे शांत झालो किंवा तेव्हा आक्रमक होतो असं काही नाही. तर जे आहे ते आहे. निलेश राणे जसा पाहिजे तसा घ्या. क्या बात आहे. निलेश राणे जसा पाहिजे तसा घ्या. साहेब, खरं तर मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. शेवटचे माझे 1-2 प्रश्न आहेत. विधानसभा निवडणूक ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी माध्यम म्हणून आम्ही कोकणशाहीनं देखील आपल्या विधानसभा मतदारसंघातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक ना अनेक प्रश्न आम्ही जनतेसमोर आणलेले होते. खरं तर आपल्या मतदारसंघात असलेली 10 वर्षापासून अक्षरशः निद्रितावस्थेत असलेली MIDC, तो बंद पडत चाललेला चिपीचं विमानतळ आहे, मच्छीमार आहेत, पर्यटनासारख्या गोष्टी आज त्या ठिकाणी बहरत आहेत. साहेब, आज वाढदिवस आहे आपला, अर्थात 17 मार्चला. एकूणच ह्या सर्व गोष्टींकडे पाहत असताना नेमके काय संकल्प वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करणार आहोत? नाही, जसं मी मुलाखतीच्या तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, वाढदिवस आहे म्हणून काही संकल्पना माझ्या नसतात. संकल्पना असतात कंटिन्यू, परमनंट. त्याच्यामध्ये काही बदल होत नसतो. हे सगळे विषय जे तुम्ही मला इथे तुम्ही बोललात, आपल्यालाही माहिती आहे सायनाथजी, आपण ह्या सगळ्या गोष्टी कवर करत असतात सातत्याने. आणि आपलं चॅनल कोकणशाही चांगल्या पद्धतीने ते मांडतही असतं. औद्योगिकरण असेल, त्याच्यामागे मग पर्यटन, चिपी विमानतळ, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला वाटलं, मी सबस्क्रायबर असल्यामुळे मला ते सगळं कळतं. हे विषय सायनाथजी आपण घेतच राहतो. ह्याच्यामध्ये सातत्याने हॅमरिंग करावं लागणार ह्या विषयांचं, जे अगोदर होत नव्हतं मागच्या 10 वर्षामध्ये, तर ते आता करावं लागणार. ते मी सुरुवात केलेली आहे. आणि सातत्याने माझी लोक, आम्ही सगळे टीम म्हणून ह्या विषयाकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत. आणि आता सरकार महायुतीचं आल्यामुळे त्याचा फायदाच आम्हाला होतो आहे. आणि तो तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच. कोकणाचे अनेक प्रकल्प, अनेक ज्या गोष्टी रखडल्या होत्या ते ह्याच तुम्हाला 5 वर्षांमध्ये पूर्ण झालेल्या दिसतील. काही नवीन गोष्टी आलेल्या दिसतील. आणि एक रोडमॅपच घेऊन आम्ही असा चाललो आहे की बॅकलॉग तर आपण पूर्ण करायचाच, पण कोकण परत कधी कॅलिफोर्नियाशी कंपॅरिझन न होता, कुठल्या लोकांना जर कोकणाशी कंपॅरिझन करायचं असेल तर कोकणाचं नाव घ्यावं लागेल, असं काहीतरी आपल्या हातातून घडलं पाहिजे.
पण काय झालं आहे, मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळ एवढं खालपर्यंत भजबजलं आहे की ते तिथून ते सगळं दुरुस्त आणि साफसफाई करता करता आम्हाला तिथे कुठेतरी वेळ लागतो आहे. पण ते काही कारणं देत आम्ही बसणार नाही. सरकार आमचा येणाऱ्या 5 वर्षाचा जो काय रोडमॅप असेल तो कोकणाच्या हिताचा आणि एक पुढच्या पिढीसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी कुठेतरी असं वाटेल की नाही बाबा हे योग्य काम झालं. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आता एम आय डी सीमध्ये जवळपास उदयजी जेव्हा मला भेटतात सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर, तेव्हा मी आरोला अमुक सांगा, मग आम्हाला असं पाहिजे, मग सीओना मी सांगत असतो की कचऱ्याचा विषय असेल, जनावरांचा भटक्या जनावरांचा असेल, सगळे विषय डेली बेसिसवर जे अगोदर वार्षिकी होत नव्हते, डेली बेसिसवर त्यांचा पाठपुरावा. तुम्ही कधी माझ्या कार्यालयामध्ये या. काल एका अमुक कामाचं स्टेटस हे होतं, आज ह्या आठवड्यात हे स्टेटस आहे, हे तुम्हाला माझ्या ऑफिसमधून पण कळेल. नुसतं निलेश राणेशीच तुमचा संपर्क झाला पाहिजे असं मी ते ठेवलं नाही. माझ्या कुठल्याही सहकार्याला विचारायचं असेल, अरे त्या ब्रिजचं काय झालं, नाबार्डमध्ये होतं काय झालं, तर तुम्हाला माझ्या कार्यालयातून त्याचं स्टेटस दिसेल, कामाचा फॉलोअप दिसेल. हे सगळं आम्ही करायचा प्रयत्न करतोय, कारण का बॅकलॉग फार मोठा आहे आणि मागणी काहीच झाली नाही. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मागच्या 10 वर्षामध्ये कुडाळ मालवण हे 100-150 कोटीवर होतं. नवीन प्रस्ताव देखील नाही. आम्ही जवळपास आता 750 कोटीचे नवीन प्रस्ताव तयार केले पहिल्याच वर्षात. 750 कोटीचे प्रस्ताव फक्त माझ्या मतदारसंघाचे, जे अगोदर कधी 100-150 कोटीच्या वर गेले नाही. 25-15चे पैसे मिळाले नाहीत, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे पैसे मिळाले नाहीत, पंतप्रधान ग्रामसडक योजनेची कामं रखडली होती, बंद होती, आवास योजनेची कामं बंद होती, जिल्हा परिषद जलजीवनच्या योजनेमध्ये पैसा काय करत होता तो त्यांनाच माहीत. ह्या सगळ्या गोष्टी आतमधून दुरुस्त करायला ज्या काय हव्या होत्या. पर्यटनाचा पैसा कधी आला नाही, क वर्गाचे पर्यटनाचे पैसे आले नाहीत, असे अनेक पैसे जे मागतच कोणी गेलं नाही आपल्या मतदारसंघाचे, कुडाळ मालवणचे. आणि म्हणून आज जवळपास 750 कोटीचा एक नवीन प्रस्ताव मतदारसंघासाठी नवीन तयार केला, जो अगोदर कधी 100-150च्या वर गेला नाही. आता पर्यटन क्षेत्रासाठी आता नवीन काही रस्ते, जे नवीन देवबागचे काही रस्ते आहेत, आता जसं आहे 150 कोटीचा आम्हाला बजेट, आपला बजेटमध्ये फक्त देवबागसाठी आम्हाला सँक्शन झाले. परवा अजितदादा आम्हाला योगायोगाने माझं भाषण चालू असताना अजितदादा समोरच होते. मग आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा पण विषय काढला. आम्ही महाराष्ट्राला 2% हे वाढून मिळावे, म्हणजे ज्यामुळे आपलं फिस्कल डेफिसिट महाराष्ट्राचं कमी होईल, प्रत्येक विभागाला पैसे मिळतील. प्रत्येक विभागाला पैसे मिळाले तरच कोकण विभागाला पैसे मिळतील, मराठवाड्याला मिळतील, विदर्भाला मिळतील, उत्तर महाराष्ट्राला मिळतील. ही आमची संकल्पना आहे की आम्ही जे घेऊन पुढे चाललो आहे की मेन पॉटमध्येच पैसे आले तरच तुम्हाला विभागवार तुम्हाला ते पैसे मिळणार. मग तुम्हाला कोकणामध्ये खाली DPDCला पैसे मिळणार. आराखडा आपला 400 कोटीचा आहे DPDCचा. आता आपले जवळपास किती 25-30% रक्कम जमा झालेली आहे पहिल्यांदा एवढ्या लवकर, ज्याचं अभिनंदन आम्ही पालकमंत्र्यांचंही केलं. पण हे आत्ता चालना मिळायला सुरुवात झाली. पण हे होईपर्यंत आपल्याला लक्ष इथे तिथे हलवून चालणार नाही. आपल्याला लक्ष विकासावर ठेवावंच लागेल, मागणी करावीच लागेल आणि ती पोटतिडकीने आक्रमकपणे ज्या भाषेत कळते त्या भाषेमध्ये, कधी प्रेमाने सुद्धा हे करावं लागेल. आणि कोकण जिंकला तर मला असं वाटतं सायनाथजी, त्यापेक्षा मोठं समाधान हे होऊच शकत नाही कुठल्याही लोकप्रतिनिधीसाठी आमच्यासारख्या. आणि तीच शर्यत आहे आणि तीच प्रार्थना आहे देवाकडे. साहेब, आपण उद्योगधंद्यांचा पण देखील विषय नेहमी लावून धरताना आता देखील चर्चेमध्ये आला. आपल्या मालवणमध्येच तेलाचे साठे मालवणच्या समुद्रात आहेत अशी बातमी काही दिवसांपूर्वी समोर आली. मुंबई हायसारखी मोठा हब किंवा मोठी सिटी या ठिकाणी मालवणमध्ये ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून तयार होऊ शकते अशी परिस्थिती, अशी चिन्ह आहेत. आपण नेमकं ह्या संपूर्ण गोष्टीकडे कसं पाहता, पुढील 25 वर्षाचं नियोजन म्हणून, आमदार म्हणून?
नियोजन हे फक्त एका विभागाचं करून चालत नसतं. आपल्याला सगळे डिपार्टमेंट घेऊन प्लॅनिंग करावी लागते. उद्योग मालवणमध्ये आपण सीवर्ल्ड आणायचा मागे जो काय प्रयोग सरकारने तेव्हा केला होता, तेव्हा का फेल गेला सगळं तुम्हाला ते वेगळं सांगायची काही गरज नाही. आम्ही आता स्टँड काय ठेवला आहे की लोकांना पहिलं आम्ही विचारतो, लोकांना पहिलं आम्ही म्हणजे विश्वासात घेऊन की बघा ह्याचा फायदा हे आहे. सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये कन्व्हिन्स करण्यासाठी आम्ही लावतो. असं करून आम्ही ते प्रकल्प आणायचा आम्ही प्रयत्न करू. पण लोकांना विश्वासात न घेता आम्ही ते प्रकल्प आणणार नाही, एवढं मात्र खरं. म्हणजे कोणाला काही वाटू दे, पहिलं मी लोकांमध्ये बसणार, आम्ही सगळे त्यांना कन्व्हिन्स करणार. हे जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार. जर कोणाला वाटत असेल की नाही ही आमची पारंपरिक कल्चरल बाजू ही सांभाळत नाही आहे, ही गोष्ट नको असेल सोडून देऊ, दुसऱ्या कुठल्या गोष्टीकडे वळू. पण लोकांना मनं दुखून लोकांची मला काही करायचं नाही आणि मी करणार देखील नाही. कोणाला मग काय वाटेल ते वाटेल, पण त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू की हे चांगलं आहे, हिताचं आहे, दरोडे उत्पन्न वाढेल, लोकांचं जीवनमान सुधरेल. ह्या सगळ्या गोष्टी करायचा आमचा प्रयत्न आहे. तो लवकरात लवकर आम्ही त्या सगळ्या बाबी तुमच्यासमोर ठेवू. आता 3च महिने झालेत, तर आपण लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी करणार. अगदी शेवटचा प्रश्न साहेब या मुलाखतीतला, वाढदिवस म्हणजे एखादं वर्ष आयुष्यातलं कमी होणं, पण तसं पाहायला गेलं तर पुढील वर्ष नव्या उमेदीनं, नव्या स्वप्नांनी जगण्याची उमेद मिळणं असा देखील त्याचा अर्थ घेता येतो. कुणाचे ऋण व्यक्त कराल, काय शब्दात व्यक्त कराल? त्याचप्रमाणे ज्या मतदारांनी आपल्यावरती तब्बल 10 वर्षाच्या आपल्या संघर्षानंतर भरघोस असा विश्वास टाकलाय, त्या मतदारांचे काय शब्दात आभार आज व्यक्त कराल आणि विरोधकांना नेमका काय इशारा द्याल? मी सायनाथजी खरं तर माझ्या आईवडिलांचा, माझ्या फॅमिलीचा आणि कोकणाच्या जनतेचा, माझ्या परिवाराने माझी खूप साथ दिली आणि 10 वर्षानंतर कुठलाही माजी खासदार टिकत नसतो. कोकणाने, माझ्या मतदारसंघाने मला एक प्रवाद ठेवलं. कधी मला तसं मी गायब झालो नव्हतो कधी. आणि पत्रकार म्हणून आपल्यासारख्या लोकांनी कधी मला असं कुठेतरी मी फेकलो गेलो असं कधी मला तुम्ही कधी फिलिंग दिली नाही. त्याबद्दल मी पत्रकारांचे, आमच्या कोकणी जनतेचे, माझ्या परिवाराचे मनापासून मी आभार व्यक्त करतो की जी संधी मी मागत होतो काहीतरी करून दाखवण्याची, मला काय पैसे कमवणं वगैरे हा काय विषय नसतो. देवाने सगळंच दिलं सायनाथजी, मला काय वेगळं काय मागणार मी आता देवाकडे. तसं शर्यत मंत्रिपदाची नाही की मला कुठली तरी गादी मिळावी, मला काहीतरी एक स्टेटस मिळावं राजकारणामध्ये. शर्यत ती पण नाही. लोकांना काही वाटत असेल की मी हे सगळं काहीतरी मिळवायला करतोय, पण माझी तशी कधी इच्छा होती, आता नाही आहे. तेव्हाही वाटायचं नाही नाही लाल दिवा असला पाहिजे, थाट असतो, थाट त्याच्यात नसतो. मी मग बाळासाहेबांचं जीवन बघतो की बाळासाहेब कधीच लाल दिव्यात फिरले नाहीत. पण ते किती ताकदवर होत, किती ताकदीचा माणूस आमचे स्वर्गीय बाळासाहेब होते. म्हणून ताकदीचा पाठलाग करायचा आहे ना तर काहीतरी चांगलं घडून करावं. मग स्वतःहून लोक तुमच्याकडे वळत असतात. त्या गोष्टी मी डोक्यात घेऊन काम करणारा माणूस आहे. मी खचलो नाही. मी माझ्या लोकांना असं वाटतं हा लवकर खचतो, तो लोकांचा गैरसमज आहे. मी कधीच खचत नाही, कधीच नाही. मोठे प्रसंग माझ्या जीवनात आले आणि माझ्या राणेंच्या जीवनात काय काय प्रसंग आले. 2.5 वर्ष जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, आमचं घर पाडण्यासाठी झाले, आम्हाला उद्ध्वस्त करण्याचे झाले, पण आम्ही खचलो नाही. तुम्ही जेवढी नखं मारत जाल ना, आम्ही राणे आहे ना तेवढेच अटॅकिंगवर जातो. हे लोकांना माहीत नाही. ते आज सांगून टाकतो की तुम्ही जेवढं आमच्यावर वार कराल ना, ते आम्ही कधीच गुडघे टेकणार नाही कोणासमोर, कधीच नाही. ते राणे साहेबांनी ते आमची मोल्डिंगच तशी केली आहे. आम्ही अजून अटॅकिंग मोडवर जातो. पण तुम्ही प्रेम द्याल ना, आम्ही तेवढे तुमच्याकडे खेचून देखील येऊ. पण आमचा तो रूप बघायचा नसेल तर मग तुम्ही आम्हाला ते करायला लावू नका.
आणि विरोधक जे तुमचा शेवटचा विरोधकांना काय तुम्ही सांगाल? विरोधकांनी आत्ता काय राजकारण कुठल्या स्तराचं चाललं आहे ह्याचा अभ्यास केला पाहिजे. आत्ता पण काही आपल्या जिल्ह्यातले विरोधक आहेत ना, ते पारंपरिक पद्धतीनेच विरोध करत आहेत. आता विरोध करायची पद्धत पण बदलली, पण ते कसं आहे, ते त्यांच्या त्या मोल्डच्या बाहेर येत नाही, त्यांच्या त्या मानसिकतेतून बाहेर येत नाही. आमच्यासाठी चांगलं आहे. माझं म्हणणं आहे की विरोधकांनी आता काय चाललंय ना, काय लेवलचं राजकारण चाललं हे जरा ओळखून घ्यावं. कोकणाच्या हिताचं राजकारण करावं. नुसता विरोधाला विरोध, राणेंना विरोध करत करत आज काय झाली अवस्था विरोधकांची. पण मला त्यांनाही कमी लेखायचं नाही आहे. चला, तुम्हालाही शुभेच्छा आहेत. तुम्ही पुढे काहीतरी चांगलं करा कोकणासाठी. आम्ही अभिनंदन देखील करू. आम्ही एकतर्फी वागणारे लोक नाही आहोत, पण काहीतरी चांगलं तर करा. नुसतं टीका करून काय मिळणार आहे? काल परवा म्हणजे शेवट करतो मी, त्या जे काय आम्ही सिंधुरत्नातून त्या काही बाईक काहीतरी ते हे दिलं, कुठली तरी एक इन्स्ट्रुमेंट होत्या, तिकडे जाऊन काही विरोधक उभे राहिले. मला काढा बाबा, फोटो काढा, काय हरकत नाही. आता स्कीममधून आम्ही कशा सँक्शन केल्या, साधन सामग्री आम्ही अलॉटमेंट करतो ते आम्हाला माहीत, पण आम्ही ते मोठमोठे फोटो छापून आणले त्यांनी त्या सगळ्या याच्या समोर उभे राहून. मला हसायला आलं की अजूनही त्या मानसिकतेतून हे बाहेर निघत नाही. त्यांना वाटतं लोकांना ह्याच्यातून कन्व्हिन्स करतात. ते नाही करत. लोक नाही कन्व्हिन्स होत साहेब आता त्याच्याने. पण ह्या लोकांना काय वाटतं, 4 गोष्टींच्या समोर आपण फोटो काढले तर लोकांना वाटेल हे मी आणल्या. लोकांना सगळं माहीत असतं. लोक आता फार पुढे गेलेत. मोबाईलच्या जगामध्ये लोकांना आता सगळं कळतं कोण काय करतं ते, पण त्यांना कळत नाही आहे. मला ह्या गोष्टीचं खरोखर आश्चर्य आहे. विरोधकांना कळत नाही की लोकांना काय काय कळतं, पण आपल्याला या विरोधकांना ते कळत कसं नाही ते अजूनपर्यंत मला कळत नाही. लोक राणेंचा विरोध ऐकून ऐकून कंटाळली आहेत. टीका ऐकून त्याच टीका. ते कोण विनायकराव देणार त्याच टीका करणार, वैभव नाही घेणार त्याच टीका करणार. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. द्या बाबा, तुम्ही करा, तुम्ही अजून टीका करा, पण त्याचबरोबर कोकणाच्या काहीतरी हिताचं पण काहीतरी एक वास्तू तरी दाखवा आम्हाला. तुम्ही कोकण म्हणून हे उभं केलं, 5-25 मुलांना नोकऱ्या दिल्या, तुम्ही मेरिट लिस्टमध्ये काय मुलं पाठवलीत, तयार केलीत, तुम्ही 5 कॅन्सर पेशंटना मदत केलीत. काहीतरी असं जनरेट करा कोकणामध्ये. आम्ही तुमचं कौतुक देखील करू, पण जर टीकाच करायची असेल तर मी तर म्हणतो अजून करा. आम्हाला आता त्या गोष्टीचा काही फरकही पडत नाही, आणि पडलाच तो त्यांच्या राजकारणावर होतो, आमच्यावर पडत नाही. म्हणून सायनाथजी, तिन्ही तुमचे विषय जे काय आहेत ते मी माझ्या पद्धतीने उत्तर द्यायचा प्रयत्न केला. आपण देखील सातत्याने कोकणाच्या हिताची बाजू मांडत असता. आपण असंच मांडत राहावं आपल्या चॅनलने, कोकणशाहीने. हे आपण जे जे विषय घेता ते खरोखरच जनतेला कळण्यासारखे, आणि जनतेला ते जर कळले सगळ्यांना, म्हणजे बहुतेक लोकांना कळतात पण सगळ्यांना कळले तर खरोखरच ह्या पत्रकारितेची गरज आहे. धन्यवाद साहेब. खरं तर निलेशजी, ह्या मुलाखतीचा मी शेवट करतोय, पण या मुलाखतीच्या अखेरीस खरंच बोलावंसं वाटतं, सांगावंसं वाटतं. मागील 10 वर्षाचा आपला प्रवास आम्ही देखील एक माध्यम म्हणून जवळून पाहिलं. सुरुवातीला एक वाक्य बोललेलो, संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे निलेश राणे. त्या संघर्षानंतर पदरात काय पडतं हे देखील आपणच सिद्ध केलं. जिंकूया आणि फक्त जिंकूयाच, हीच टॅगलाईन साहेब आजच्या घडीला खरं तर सर्वांसाठी आदर्शवत आहे, ज्या आपल्या विजयानंतर अधोरेखित झालं. या वाढदिवसाच्या निमित्तानं या मुलाखतीत इथं स्वल्पविराम घेतोय. पुन्हा एकदा साहेब आपल्याला आमच्या कोकणशाही टीमकडनं वाढदिवसाच्या, माझ्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देतो. आणि या मुलाखतीत आपण इथं स्वल्पविराम देतोय. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.